त्याच्याकडून आल्यावर आय वॉज फुल ऑफ हिम अँड आय हॅव नेवर टोल्ड यू धिस. आय एम सॉरी. तिथे गेले तर तो तडफडत होता. त्याला सांभाळता सांभाळता मी तुझं माझं आपलं नातं विसरूनच गेले. आणि ते सुख मला मिळालं ते इतकं भरभरून होतं की ते उतू जात होतं. आणि तुला रडताना पाहिल्यावर असं वाटलं की त्या सुखाची चादर तुझ्यावर टाकावी. पण पण पुन्हा मी कधी भेटलो नाही. सॉरी. सॉरी. काही हक्क नव्हता ठेवला त्याच्यावर माझा. हक्क माझ्यावर होता अँड आय हॅव बिट्रेड इट. हे बघ, तू जे केलंयस ना त्याच्यात काही नवीन नाही आहे. संस्कृत साहित्यातल्या नायिकेच्या कथ्या असं सरत नायिकेच्या सख्या असं सतत करतच असतात. आणि तू तर माझी आहेस ना, माझी हक्काची, जीवाभावाची सोलमेट असतो. तुला तो मिळाला, तू शांत झाली असशील, तोही झाला असेल. आणि माझा निर्णय मी घेतलाच होता. दोलन, खरं तर तुलाही बोलायची गरज नव्हती, पण तू बोललीस ते बरंच केलंस. सगळं साचलेलं गेलं ना तुझ्या मनातलं. बास मग आता, विसर हे सगळं, मागचं मागे. हे कधीच आपल्यामध्ये नाही येणार. विसर दोलन हे सगळं, विसर.